नमस्ते मित्रांनो, जय महाराष्ट्र। चला मग आज आपण पोहोचलो आहोत प्रतीक्षा नगर येथे मुंबईची माऊली देवीचे दर्शन घेण्यासाठी। चला मग पाहूया काय स्पेशल आहे इथे। तुम्ही पाहू शकता की मुंबईच्या रिलेटेड जे काही आहे ते इथे सर्व पेंटिंग मध्ये यांनी दाखवलेलं आहे आणि यांची थीम आहे पण मुंबई कधी थांबली नाही। खूप चांगली थीम आहे मित्रांनो, लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व आहे ते तुम्हाला कळेल की का मी इथे आलेलो आहे ते। Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe, trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Show any fear. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe, trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. पहिले सन 1992 जातीय दंगल त्यांचा रेखाटलेला आहे। इथे हिंदू मुस्लिम अशी दंगल झाली होती, ते सर्व इथे काढलेलं आहे। पहिला टप्पा 6 डिसेंबर 1992 बाबरी मस्जिद उद्ध्वस्त, या कारणामुळे मुंबईमध्ये दंगल सुरू झाली पण मुंबई कधीही थांबली नाही। हे याच्यातून दर्शवण्यात आलेलं आहे की आपली मुंबई जी आहे ती कधीही किती काही झालं तरीही कधीच थांबली नाही। जशी आहे तशी थोड्या टायमाने पुन्हा चालू होते। 1993 साखळी बॉम्बस्फोट झाला होता 1993ला, ते देखील इथे सुंदर प्रकारे रेखाटलेलं आहे। 12 मार्च 1993 ठिकाण मुंबई, 13 ठिकाणी बॉम्बस्फोट झाले होते। माध्यमातून दुचाकी वाहने इत्यादींचे खूप बॉम्बस्फोटमध्ये नुकसान झाले होते पण मुंबई कधीही थांबली नाही। ची संख्या 317, जखमी संख्या 1400 पण मुंबई कधीही थांबली नाही, याच्यातून दर्शवण्यात आलेलं आहे। त्यानंतर 2008 कासाबचा दहशतवादी हल्ला, याच्यामध्ये मृत्यूंची संख्या होती 197 पण तरीही आपली मुंबई कधीही थांबली नाही। या हल्ल्यामध्ये कितीतरी मुंबई पोलीस आहेत ते शहीद झालेत। त्यानंतर मित्रांनो 2020 कोरोना महामारी, आता तुम्हाला माहितीच असेल की पूर्ण जगभरामध्ये कोरोनाचा हा जो रोग आहे त्याची दहशत आहे। कितीतरी लाखो जी माणसं आहेत ती मृत्युमुखी पडलेली आहेत, तरीही आपल्या इंडियामध्ये जे आहे भारतामध्ये सर्व जे पोलीस आहेत, सर्व कर्मचारी आहेत, सफाई कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत, ते एकदम चांगल्या प्रकारे सर्वांची सेवा करत आहेत। त्यासाठी मुंबई पोलीस, डॉक्टर, सर्व सफाई कर्मचारी यांना खरोखर मनापासून सॅल्यूट। त्यानंतर पुढे येणारा 2021 सर्वांनाच माहिती आहे आणि सर्वजण अशी आशा करतात की 2021 जो आहे तो सर्वांना चांगला जाईल। कोरोना आहे तो पूर्ण संपलेला असेल, आपण पूर्ण कोरोनाला हरवलेला असेल। आज आपण आलेलो आहेत मुंबईची माऊली नवतरुण मित्रमंडळ इथे आलेलो आहे। तर तिथे आपले जे 9 तारखेला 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 9
अध्यक्ष आहेत त्यांचा थोडासा आपण इंटरव्ह्यू घेऊया. म्हणजे कधीपासून चालू झालं इथे आणि आज इथे जे बनवलेलं आहे सर्व डेकोरेशन ते एक नंबर आहे. पूर्ण व्हिडिओ आहे ते मी दाखवणारच आहे. तर आपण थोडीशी माहिती घेऊया. सर कधीपासून म्हणजे हे चालू झालं? आपली मंडळाची स्थापना 2000 साली झाली. हे आपलं 21वं वर्ष आहे. ओके. 21 वर्ष आली सातत्याने आपला उत्सव चालू आहे. ओके. आणि ही कल्पना म्हणजे कशी आली सर्व डेकोरेशन हे करायची? आमच्या मंडळाचे आधारस्तंभ राजूभाई ओके आणि त्या एक डेकोरेटर आपले अतुल फदाले म्हणून यांची एकत्र संयुक्त हे करून ही संकल्पना आली की जसं मुंबई दरवेळी प्रत्येक संकटाला मात करून पुढे चालत राहते. बरोबर. त्यामुळे आम्ही यावेळी टॅगलाईन ठेवली पण मुंबई कुठे थांबत नाही. म्हणजे तुम्ही बघताल की 92ची दंगल असू द्या, 93चा बॉम्बस्फोट, 2005चा पाऊस, कसाबचा हल्ला 2008, चालू करोनाचं कार्य, महामारीचं हे, या सगळ्या संकटातून मुंबईकर बाहेर पडून कुठे ना कुठे मात करून पुढे चालत राहतो, कुठे थांबत नाही. म्हणून आम्ही यावेळी मंडळी टॅगलाईन ठेवली की पण मुंबई कुठे थांबत नाही. आणि मुंबईचं जे चक्र चालतं अर्थकारण त्याच्यावर अख्खा देशाचा भार पेलला जातो. त्यामुळे आपण ते खाली बघत असाल तुम्ही की मदत की प्रत्येक संकटाला मुंबईने हातभार लावलेला आहे. आणि त्यानंतर 2021 चांगले उद्याचे चांगले पाऊल सोनेरी पाऊल पडून मुंबईकर त्यातून बाहेर पडतोय. त्यासाठी आपण एक मुंबईची लाईफलाईन, मुंबईची ट्रेन ती आपण दाखवली आणि त्यातून मुंबईकर बाहेर पडतोय. खूप चांगलं डेकोरेशन केलं आहे. हे सर्व म्हणजे बनवायला किती दिवस लागले थोडी माहिती देऊ शकाल? साधारण 14 ते 15 दिवसात हे पूर्ण काम झालं. ओके ओके. 14 ते 15 दिवसामध्ये एवढं चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. आपण डेकोरेशनचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत. तरी पण आपल्याला एवढी माहिती दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद सर. चालेल बस. थँक्यू सर.